सुपर बाजार कोऑपरेटिव्ह कणकवली सिंधुदुर्ग जिल्ह्यातील एकमेव वातानुकूलित सुपर बाजार। पत्ता सुपर बाजार मुंबई गोवा हायवे SM हायस्कूल समोर कणकवली। आपल्या अतूट विश्वासामुळेच आम्ही 25व्या वर्षात पदार्पण करतोय। जीवनावश्यक वस्तू, औद्योगिक माल, शेतीमाल वाहतूक यांची वाहतूक थांबवायची का? अधिकाधिक देशांशी संपर्क करून क्रूड ऑइलचं सप्लाय वाढवणं हे पंतप्रधानांचं काम आहे। आवाहन करणं म्हणजे लहान मुलांना सांगावं तुम्ही अभ्यास करा नाहीतर नापास व्हाल, अशा प्रकारची परिस्थिती योग्य नाही। पंतप्रधानांनी विरोधी पक्षांना एकत्र बोलून राष्ट्रीय पातळीवर कृती कार्यक्रम करण्याची गरज असल्याची प्रतिक्रिया माजी खासदार अर्थतज्ञ डॉक्टर भालचंद्र मुणगेकर यांनी पंतप्रधान मोदींनी जाहीर केलेल्या 8 मूल्यांवर दिली आहे। सध्याच्या युद्धाच्या परिस्थितीच्या पार्श्वभूमीवर पंतप्रधानांनी असं आवाहन करणं हे एका अर्थाने समजा समर्थनीय असलं तर तो काही त्याच्यावरचा उपाय नाही। पंतप्रधानांनी आवाहन करण्यापेक्षा पेट्रोल, डिझेल या ज्या जीवनावश्यक वस्तू आहेत ज्यांचा वापर हा विशेषतः ट्रान्सपोर्ट, अन्नधान्य आणि फळे, भाज्या वगैरे, ट्रक या गोष्टींसाठी वाहतुकीसाठी वापरल्या जातात आणि त्याचा परिणाम महागाईवर होतो, तर त्या गोष्टी लक्षात घेता त्याच्यावर परिणामकारक कार्यक्रम आणि योजना तयार करणं ही पंतप्रधानांची आणि सरकारांची जबाबदारी आहे। लोकांना आवाहन करून लोक तसं आवाहन हे काय मांडण्याच्या मनस्थितीत नसतात। पेट्रोल कमी वापरा, डिझेल कमी वापरा असं करून असं तुम्ही केल्यानंतर एका तऱ्हेने अर्थव्यवस्था ही ठप्प होऊन जाईल। कारण नुसता गाड्यांचा प्रॉब्लेम नाहीये, मुख्य मुद्दा आहे तो जीवनावश्यक वस्तू आणि औद्योगिक माल, शेतीमाल यांची वाहतूक करणं। तर ती वाहतूक लोक थांबवायची का? तर त्यासाठी परिणामकारक उपाय करून जास्तीत जास्त देशांकडून पेट्रोल आणि डिझेल यांचं क्रूड माल जो आपण म्हणतो क्रूड ऑइल हे इम्पोर्ट करून अधिकाधिक डायव्हर्सिफाय करून अधिकाधिक देशांची कॉन्टॅक्ट साधून त्याचा सप्लाय, त्याचा पुरवठा वाढवणं आणि त्यासाठी परिणामकारक योजना तयार करणं हे पंतप्रधानांचं काम आहे। आवाहन करणं म्हणजे लहान मुलांना सांगावं की तुम्ही अभ्यास करा नाहीतर नापास व्हाल, अशा प्रकारची परिस्थिती ही काही मला वाटतं योग्य नाही। पंतप्रधानांनी यासाठी विरोधी पक्षाला एकत्रित बोलवून त्यांचा विचार करून एक राष्ट्रीय पातळीवर कृती कार्यक्रम करण्याची आवश्यकता आहे। दुर्दैवाने पंतप्रधान नरेंद्र मोदी हे विरोधकांना काडीची किंमत देत नाहीत आणि ते स्वतःही कुठल्या तोरण आखत नाहीत। त्यामुळे मला स्वतःला असं वाटतं की सध्याच्या परिस्थितीत मार्ग काढण्यासाठी पंतप्रधानांनी विरोधी पक्षाने एकत्र बोलवून एक राष्ट्रीय पातळीवर या परिस्थितीला कसं तोंड द्यायचं याच्याबद्दलचा कृती कार्यक्रम तयार करण्याची आवश्यकता आहे।